स्वराने आता अशी मस्त रांगोळी काढलेली आहे. हाय गाईज, कसे आहेत सगळे. आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आता रांगोळी काढली, तर तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज आम्ही जाणार आहोत CBDला, बेलापूर. हॅलो गाईज, कसे आहात सगळे. तर आज आहे रक्षाबंधन आणि आज मी दाखवणार आहे की आमची देवपूजा कशी असते ती. हा आमचा देवारा आहे. आत्ताच पूजा झालेली आहे. इथे लक्ष्मीचा फोटो आहे, गणपती बाप्पा आहेत, अन्नपूर्णा आहे, विठ्ठल रखुमाई आणि माझी संतोषी माता, गणपती बाप्पा. तर आता आम्ही त्यांना राखी बांधणार आहोत. स्वरा आता गणपती बाप्पाला आणि सगळ्या देवांना राखी बांधणार आहे. आता मी राखी बांधते देवाला. असं देवा आलेला आहे, एक देवा आहे. हा देवांश आहे. देवांश हाय कर. आता आम्ही CBDला जायला निघालेलो आहोत. मस्त वॉटरफॉल आहे, तुम्ही बघू शकता. तिथे असे मोठे मोठे वॉटरफॉल्स आहेत. माउंटेन. त्याला पण आवडलं चिन्मय, तू आवडलं. कसली राखी आणली दीदीने. चिन्मय, चिनू भीम आहे ना चिमी. चिनू दाखव चिमी. दाखवला फोटो दाखवा भीमचा.
चिन्मय हाय कर. चिन्मय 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 हाय कर. हाय. आजोबांना हाय कर. हाय. जरा हाय कर काकांना. हॅपी रक्षाबंधन. चिन्मयचं हॅपी बर्थडे चिन्मय. चिन्मय दुसरी वाली देऊ सोडी. तो पण का तो पण cut तो रुतेशला कट करायला दे. तो कट कर. अगं तो पण कट कर. हा चिन्मयच्या हाती चिन्मय. नाही चिन्मयचा बर्थडे नाही का बघा. मुठी बघा. चिन्मयला बरोबर पहिला. नाही चॉकलेट लागते. पायनॅपल आहे पायनॅपल. आणि तू आर खाली फिरतो. झाला केक कापून. केवढा मोठा केलाय मावशीने. ये देखो ये लड़की ने क्या कितना बड़ा बाइट लिया है. हेलो चिन्मय. चिन्मय कसा आहे. कुठे येऊ मी. आजी लवकर ये. आजी लवकर ये. आजी आली. ही कुठली आजी आहे. मोठी आजी की छोटी आजी. या आजीचं नाव काय. आत्तू. बा मी आजी वाटत नाही आहे ना चिन्मय. मग तू आजी तो तोडून टाकशील. कुठे जायची. दोघींचीच कमी आहे ना आता त्या पूर्वानी ऋतुजा. ह्याच्यावर बस. थांबा थांबा. तुझ्याकडे बघ त्या जागा पुरली नसते. ऑल फॅमिली टुगेदर. चिन्मय हसणार रे. हा. G for ग्रेट. सांग मी तो हे आणते चार्ट आणते. ओके मग एक एक मला सांगायचं. चिन्मय चिन्मय बाय. बाय कर. चिनो बाय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बाय.